सगळ्यात पहिल्यांदा सहवर्धन ग्रुप आणि डॉक्टर रामदाता यांचा मी मनापासून आभारी आहे की ही संधी त्यांनी मला उपलब्ध करून दिली. आणि हा जो विषय आहे जैवविविधता, हा खूप महत्वाचा आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने. आपल्या स्वतःचं अस्तित्व टिकून राहण्याकरता या पृथ्वीवर बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन आणि एकूणच जैवविविधता जो ऱ्हास होतोय आता, तर त्या संदर्भात आपल्याला काहीतरी ठोस कृती करणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने अशा प्रकारचे उपक्रम किंवा आपली इंटरॅक्शन हे होणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्या माहितीनुसार ह्या ग्रुपमध्ये मी स्वतः आहे, सहवर्धन चार ग्रुपमध्ये, आणि बरेचदा मी पोस्ट वाचत असतो. तर आपल्या ग्रुपमधले जे सभासद आहेत ते बऱ्यापैकी सजग आहेत, जागरूक आहेत आणि अनेक चांगले चांगले उपक्रम हे स्वतः रामचं मला खूप कौतुक वाटतं आणि अभिमान देखील वाटतो की त्यांनी ज्या तऱ्हेने इतक्या हजारो लोकांना एकत्र केलेलं आहे ह्या अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून, तर खरोखर म्हणजे अमेझिंग काम तो स्वतः सुद्धा करतोय. त्यामुळे आय एम रिअली प्राऊड ऑफ यू राम, अँड सो आय विल कंटिन्यू नाव. मी थोडं मराठी इंग्लिश असं मिक्स करून थोडंसं बोलेन. आय वॉन्ट टू मेक इट ॲज इन्फॉर्मल ॲज पॉसिबल सो दॅट यु नो वी कॅन गेट कनेक्टेड विथ इच अदर. हे लॉंग डिस्टन्स आपण व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मवरती बोलतोय, त्यामुळे फेस टू फेस बोलत असताना गोष्टी वेगळ्या होतात. वी कॅन डायरेक्टली यु नो गेट कनेक्टेड, बट नाऊ इट इज नॉट पॉसिबल बिकॉज ऑफ दिस पॅन्डेमिक सिच्युएशन ऑल दॅट. नेवरलेस दिस इज अ गुड ऑपॉर्च्युनिटी यु नो टू रीच लार्ज नंबर ऑफ पीपल. आणि लोकांनाही घरातल्या कम्फर्टमध्ये बसून गोष्टी ऐकता येतात आणि काही त्याच्यावरती विचार विनिमय करता येतो, ही एक चांगली गोष्ट आहे. आता आपण घेऊया, आजचा दिवस महत्वाचा आहे. दरवर्षी 22 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस, इंटरनॅशनल डे ऑफ बायोलॉजिकल डायव्हर्सिटी म्हणून संपूर्ण जगभर पाळला जातो, साजरा केला जातो. अनेक प्रकारचे उपक्रम वेगवेगळ्या पातळीवर ह्या दिवसाच्या निमित्ताने अरेंज केले जातात आणि दरवर्षी एक संकल्पना ठरवलेली असते युनायटेड नेशन, संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने. आणि त्या संघटनेला अनुरूप असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून. मी ज्या संघटनेचा कार्यकर्ता आहे, पर्यावरण दक्षता मंडळ, ठाणे शहरामध्ये गेली जवळपास 22 वर्ष आम्ही काम करतो आहोत अवेअरनेसच्या दृष्टीने. आमचा मुख्य उद्देश हाच आहे की लोकांनी जास्तीत जास्त जागरूक व्हावं, संवेदनशील व्हावं, पर्यावरणाच्या जे काही सगळे प्रश्न आपल्याला समजतायत, आपल्या समोर भेडसावतायत, आणि लोकांच्या सहभागातूनच हे प्रश्न सुटायला हवेत अशी आमची ठाम असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि त्याला बऱ्यापैकी यश, म्हणजे आता मी सांगू शकतो इतक्या वर्षाच्या अनुभवातनं की लोकांमध्ये बऱ्यापैकी आता अनुकूल असे बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. लोकांना आता पटायला सुरुवात झाली आहे की हो, आपल्याला काहीतरी करणं आवश्यक आहे. कारण शेवटी काय असतं की ह्या ज्या सगळ्या हे जे सगळे इश्यूज आहेत पर्यावरणाचे, ते आपणच निर्माण केलेले आहेत. निसर्ग तर पर्यावरणाचे काही प्रॉब्लेम्स किंवा प्रश्न उत्पन्न करत नाही, जे करतो ते आपणच आपल्या कृतीबंध करतो. आणि म्हणून मग ती आपली जबाबदारी होते की आपणच त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्या आपापल्या परीने आपापल्या कपॅसिटीमध्ये विदिन आवर ओन लिमिट्स जेवढं काही करता येणं पॉसिबल आहे तेवढं आपण करणं आवश्यक आहे. तर तुम्ही लिखाणाच्या माध्यमातून अवेअरनेस पसरवू शकता, अनेक अशी माध्यमं आहेत, किंवा काही कृती स्वतः कृतिशील राहून अनेक काही गोष्टी आपण करू शकतो. तर आजचा ह्या वर्षी 2021 च्या इंटरनॅशनल डे ऑफ बायोलॉजिकल डायव्हर्सिटीची जी संकल्पना आहे ती वी आर पार्ट ऑफ सोल्युशन फॉर नेचर. हा, म्हणजे निसर्गातल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जे काही उपाययोजना निसर्ग करतोय, आपण नाही, निसर्ग जे करतोय त्याचा आपण एक भाग आहोत असं आपण आपली आपण समजूया. कारण आपण जेव्हा म्हणतो वी आर पार्ट ऑफ द सोल्युशन, तर आपल्या कुठेतरी एक तो इगोइस्टिक अप्रोच आपल्याला आपल्यामध्ये आपोआप येतो की अरे मी जर केलं तर निसर्ग सुधरेल, असं नाही आहे. हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. मी बिकॉज आपण आहोत किती, म्हणजे आपण संपूर्ण आता सगळ्या प्रजातींचा जर आढावा घेतला जगभरातल्या सगळ्या सजीव प्रजाती, अगदी अतिसूक्ष्म बॅक्टेरिया किंवा आत्ता जो कोरोना व्हायरस यासारखे जे विषाणू आहेत, हे विषाणू जीवाणू आणि
अतिशय महाकाय वृक्ष किंवा असे सगळ्या प्रकारचे प्राणी वनस्पती असे सगळे, या सगळ्यांचा एकत्रित जर आपण विचार केला तर आपली संख्या ही इट इज लेस दॅन 0.1% हा ह्युमन स्पीशीज. मग हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा आपल्याला आपलं स्थान काय आहे नक्की ह्या बायोस्फिअर मध्ये ते आपल्याला कळून चुकतं, आणि तो इगोइस्टिक अप्रोच आहे तो आपोआपच मग आपला गळून पडतो. अँड वी ट्राय टू बिकम इकोइस्टिक ऑर इकोसेंट्रिक, मोर इकोसेंट्रिक. आणि हा अप्रोच आता डेव्हलप करणं ही आता काळाची गरज झालेली आहे, कारण आत्ता जे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय किंवा जे ढासळ निसर्गामध्ये अनेक उलथापालथे होत आहेत त्यातल्या काही नैसर्गिक आहेत ज्या आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत, पण जास्तीत जास्त उलथापालथी होत आहेत ह्या बिकॉज ऑफ द ह्युमन इंटरव्हेन्शन. आणि त्यामुळे आता आपल्याला जाग होऊन आणि एका वेगळ्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या समस्यांचा विचार करणं, आणि आपण आता आपण काय करणार आहोत इथून पुढे, की निसर्गामध्ये एक क्षमता असते आपली स्वतःची, है ना. एव्हरी इकोसिस्टीम हॅज इट्स ओन कपॅसिटी टू यु नो रिज्युव्हिनेट ऑर रिजनरेट इट सेल्फ. जे काही डॅमेज झालेलं असत काही ना काही कारणामुळे, तर ते डॅमेज सस्टेन करणं आणि ते पुन्हा रिजनरेट करणं ही त्याची इनहेरेंट कपॅसिटी असते प्रत्येक इकोसिस्टीमची. आपण त्याच्यामध्ये जर ढवळाढवळ केली नाही अशी अनेक उदाहरणं देता येतील, की एखादा कुठे मोठी कॅलमायटी झाली, नॅचरल डिझास्टर झालं, आणि विदाउट अवर इंटरफिअरन्स, ह्युमन इंटरफिअरन्स, विदिन फ्यू मंथ्स तिथं जे काही लॉस झाला असेल त्या तिथल्या इकोसिस्टीमचा तो पुन्हा रिवाईव्ह होतो, कारण निसर्गाची स्वतःची ती कपॅसिटी आहे तेवढी. ओके, पण आपण जर त्याच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला ऑब्विसली इट विल टेक मच लॉंगर टाइम दॅन दॅट. त्यामुळे आपण जरी असं म्हणतोय की वी आर पार्ट ऑफ द सोल्युशन फॉर नेचर, तरी सुद्धा आपण आपल्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादेमध्ये राहूनच आपल्याला निसर्गाला सहाय्य करायचं आहे. तर त्या दृष्टीने ही थीम ह्याचा किंवा ह्याचं जे इंटरप्रिटेशन आहे ते बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं इंटरप्रिट करतील, पण माझ्या मते जो काही आतापर्यंतचा आपण एकूण प्रवास बघितलाय मानवी प्रजातीचा आणि एकूणच त्याचं स्थान निसर्गामधलं, तर त्याच्यावर आपण फारशी ढवळाढवळ न करता आपल्या लिमिट्स मध्ये जेवढं शक्य होईल तेवढं आपण करणं केलं तरी पुष्कळ आहे. तर टायटल जे मी दिलाय प्रेझेंटेशनला, अर्थ बायोडायव्हर्सिटी अँड वी द पीपल, कारण वी आर पार्ट ऑफ बायोडायव्हर्सिटी, वी आर नॉट एनिवन डिफरंट फ्रॉम. जरी आपण आपल्याला समजत असलो गेल्या काही शतकांमध्ये असा एक समज झाला मानव जातीचा की आपण फार वेगळे आहोत इतर सगळ्या वनस्पती आणि प्राण्यांपेक्षा, आणि जे काही नैसर्गिक संसाधनं आहेत, ऑल काइंड ऑफ नॅचरल रिसोर्सेस दॅट आर अवेलेबल ऑन प्लॅनेट अर्थ, दे आर अवर प्रॉपर्टी. ओके, आणि ह्या समजातून किंवा गैरसमजातूनच आपण नैसर्गिक संसाधनांची प्रचंड हानी करत आलेलो आहोत. वी युज्ड नॅचरल रिसोर्सेस ऍट अनप्रेसिडेंटेड रेट. याच्यामध्ये अजून एक गोष्ट आपण विसरलो हे सगळं करत असताना, की नेचर हॅज इट्स ओन अबिलिटी ऑर कपॅसिटी टू रिजनरेट, ओके, ऑर टू रिस्टोअर द रिसोर्सेस. पण आपण ज्या वेगाने रिसोर्सेस एक्सप्लॉइट करत गेलो तो वेग आणि निसर्गाची पुनर्निर्मितीचा वेग, याच्यामध्ये प्रचंड मोठी दरी निर्माण झाली. ओके, वी स्टार्टेड एक्सप्लॉइटिंग द रिसोर्सेस ऍट यु नो रॅपिडली विदाउट कन्सिडरिंग द कपॅसिटी ऑफ नेचर टू रिस्टोअर दोज रिसोर्सेस, आणि त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. आपल्याला अजून आपल्या पुढच्या जनरेशनचा आपण आपल्याला विचार करायचा, जे काही रिसोर्सेस आहेत अवेलेबल ते आपण आपल्या पुरते फक्त वापरून सांगणार नाही, आपल्या नंतरच्या ज्या जनरेशन पुढे येणार आहेत त्या जनरेशनचा सुद्धा आपल्याला विचार करणार. हॅलो, तुम्ही प्लीज माईक म्यूट कराल का? या, थँक्यू. तर आपल्या येणाऱ्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत, जनरेशन आहेत, त्यांचा देखील आपण विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशा दृष्टीने आपला एकूण सहभाग, तर मी आता सुरुवातीला एक थोडक्यात आढावा घेणार आहे की बायोडायव्हर्सिटीची व्याप्ती काय आहे आणि बायोडायव्हर्सिटी म्हणजे नक्की काय आणि किती मोठ्या प्रमाणात सगळीकडे आपल्याला ही बायोडायव्हर्सिटी पसरलेली दिसते, त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया पहिल्यांदा. तत्पूर्वी एक
एक छोटंसं एक काही शब्द मला सुचले होते, त्यामुळे मी ते सुरुवात करायला म्हणून मी हे घ्यायचं ठरवलं होतं की पृथ्वीचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेला काय परिस्थिती होती. तर पृथ्वी जेव्हा जन्म आली, सूर्याचा जण अंश निघाला, फुलवित दाहक ज्वाळा, होता महातप्त गोळा, युगा मागुनी युगे लोटली, तप्त पृथ्वी ही शीतल झाली, अणुरेणूंच्या अभिक्रियेतून जीवसृष्टी ही उदयाली, विकसित झाली, बहरत गेली. म्हणजे आपण जी आज बायोडायव्हर्सिटी बघतोय आपल्या आजूबाजूला, असंख्य प्रकारचे पक्षी, प्राणी, कीटक आणि वनस्पती, विविध प्रकारच्या वनस्पती, आणि आपण ह्या सगळ्यांचा जन्म हा ह्या सगळ्या वातावरणाच्या एकूण बदलामुळे आणि म्हणजे पृथ्वीचं अस्तित्व आपण म्हणतो, जे काही पुरावे उपलब्ध आहेत की 450 कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर जवळपास म्हणजे जीवसृष्टी जेव्हा उदयाला आली पृथ्वीवर, तिला साधारणपणे 350 कोटी वर्षांचा कालावधी आता लोटला असं मानतात शास्त्रज्ञांच्या मते. आणि मग हे उदय अणुरेणूंच्या अभिक्रियेतनं किंवा जे काही त्याचे प्रक्रिया होत झाल्या असतील त्यावेळेला, त्यातनं मग प्रत्यक्ष लाईफ केम ऑन द अर्थ, आणि मग त्याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंट गेली. त्याच्यामध्ये यु नो इट स्टार्टेड प्रॉलिफरेटिंग, आणि आपण आज जी सगळी जीवसृष्टी बघतोय ही सगळ्या ह्या प्रक्रियेतनं निर्माण झालेली जीवसृष्टी आहे. आता ह्या स्लाइड मध्ये आपण बघतोय की आपल्याला हा एक निळा चौकोन दिसतोय किंवा रेक्टॅंगल आहे, तो ब्लँक आहे. इथे आपण डॉट्स बघतो, इथे आपण अजून त्याच्यामध्ये कलर डॉट्स बघतो. तर हे दिस इज अ रिप्रेझेंटेटिव्ह पिक्चर की आपली मेंटॅलिटी, आपल्याला पटकन अट्रॅक्शन कशाचं वाटेल. हे ब्लँक आहे, इथे काहीच नाही आहे, प्लेन आहे. इथे थोडे तरी काळे डॉट्स आहेत, इथे अजून रंगीत डॉट्स आहेत. विल बी मोर अट्रॅक्टेड, किंवा एखाद्या लहान मुलाला जर आपण हे चित्र दाखवली तर ही विल बी मोर अट्रॅक्टेड टू धिस पिक्चर ऑटोमॅटिकली बिकॉज इट इज कलरफुल. ओके, इथे ठीक आहे, थोडं बरं वाटेल, आहेत काहीतरी काळे डॉट्स दिसत आहेत, पण इथे अजून वी सी व्हरायटी. ओके, व्हेरिएशन्स. तर हे जे व्हेरिएशन्स आहेत ना कॅरेक्टर्स मध्ये सगळ्या एकूणच जीवसृष्टीमध्ये, दोज आर व्हेरी क्रुशियल अँड दे आर रिस्पॉन्सिबल फॉर डायव्हर्सिटी ऑफ लाईफ ऑन प्लॅनेट अर्थ. इथे आपण बघतोय की हा एक यु नो वी कॅन कॉल दिस एज अ रोबॉट, रोबॉटिक किंवा क्लोन, ह्युमन क्लोन्स. सगळे ऑल ऑफ देम इन दिस पिक्चर आर एक्झॅक्ट कॉपीज ऑफ इच अदर, एक्झॅक्ट कॉपीज ऑफ इच अदर, एज यू कॅन सी मेक आउट हियर, राईट. नेचर डज नॉट अलाउ दिस, निसर्गाच्या नियमांमध्ये हे कुठेही बसत नाही. ओके, आणि म्हणूनच इतक्या प्रचंड प्रमाणात जी विविधता आपण बघतो लक्षणांमध्ये, कॅरेक्टर्समध्ये, सजीवांच्या, त्याचं कारण हेच आहे की निसर्गाच्या नियमामध्ये हे असं एकसारखं दिसणारे लोक, एकसारखे दिसणारे सजीव हे कुठेही बसत नाही. ओके, त्यामुळे हा फोटो आणि हा फोटो हे जर आपण कम्पेअर केलं तर ही जी डायव्हर्सिटी आपल्याला दिसते, वी ऑल बिलॉंग टू द सेम स्पीशीज, होमो सेपियन्स सेपियन्स, है की नाही. आपण वी बिलॉंग टू, आपण म्हणजे टेक्निकल आपलं क्लासिफिकेशन जर बघितलं इतर प्राण्यांसारखं, तर आपण वी बिलॉंग टू जीनस होमो अँड स्पीशीज सेपियन्स सेपियन्स. ओके, आपल्यामध्ये बघा म्हणजे सगळ्या आपल्या बेसिक कॅरेक्टर्स तर सेम आहे. जगाच्या पाठीवर कुठेही जा तुम्ही, अगदी जंगलातल्या आदिवासी घ्या किंवा शहरात राहणारी सुधारलेली माणसं बघा, सगळ्यांचे बेसिक कॅरेक्टर्स सेम आहेत, नाक, डोळे, कान, ओठ, अंक, जे काही असतील ते. ओके, बट स्टील वी सी लॉट ऑफ व्हेरिएशन इन द कॅरेक्टर्स. कितीतरी विविधता आपल्याला दिसते इन द सेम स्पीशीज, आणि हे खूप मोठं वैशिष्ट्य बायोडायव्हर्सिटीज आपल्याला दिसतं. इथे सुद्धा बघा, ह्या दोन फोटोंची आपण तुलना केली तर आपल्याला हा फोटो जास्त चांगला अपील होतो, कारण ह्याच्यामध्ये विविधता आहे, डायव्हर्सिटी आहे, हे सगळं मोनोटोनस दिसतं एकसारखं, है की नाही. हियर वी सी लॉट ऑफ डायव्हर्सिटी. सो डायव्हर्सिटी ऑफ लाईफ इज व्हेरी क्रुशियल. त्याचं काय महत्व आहे आणि काय त्याचं पुढे हे ते आपण बघणारच आहोत, बट दिस इज व्हॉट इज वी मीन बाय डायव्हर्सिटी. ओके, पण आता भारताच्या संदर्भात जेव्हा जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेला आपण नेहमी म्हणतो की विविधता में एकता, यही है भारत की विशेषता. असंख्य भाषा, असंख्य वेशभूषा, आहार, संस्कृती, कितीतरी भिन्नता आहे आपल्या संपूर्ण प्रांतानुसार, भाषेमध्ये कितीतरी भिन्नता आहे. असून सुद्धा
we all are tied with one single bond, that we are Indians. Here we feel, we always feel very proud to say that we are Indians. So tumhi kuthe Kashmir pasun te Kanyakumari paryanta ani ikde west to east ha sampurna apan span pan India jar vichar kela to apan sagle ekas eka dhagyane jodlelo ahot jari itki prachand vividhata ahe tari suddha हीच गोष्ट आपण जीवसृष्टीच्या बाबतीत देखील म्हणू शकतो. ओके, देर इज लॉट ऑफ डायव्हर्सिटी इन इन द एक्सटर्नल अपिअरन्स किंवा कॅरेक्टर्स, बट वी ऑल आर बॉन्डेड टुगेदर. हाऊ दॅट विल सी नाउ. भाषेतही विविधता, वेशभूषेतील विविधता, खाद्यपदार्थांमध्ये विविधता, संस्कृती परंपरांमध्ये देखील विविधता, तरी या विविधतेतील एकता हीच आहे आपल्या भारताची विशेषता. त्याचप्रमाणे वनस्पती आणि प्राण्यांमधील विविधता, एकाच कुटुंबातील कुळातील वनस्पतींमध्ये विविधता, एकाच कुटुंबातील कुळातील प्राण्यांमध्ये देखील विविधता, एकाच मानवी कुटुंबातील व्यक्तींमध्ये पण विविधता. आपण बघतो आत्ताच आपण जो फोटो बघितला आणि म्हणजे अगदी आपल्या इंडिव्हिज्युअल फॅमिलीचा जरी विचार केला, माझ्या कुटुंबामध्ये मी, माझी बायको, माझी मुलं, मुलं आणि आई वडील यांच्यात मूलभूत लक्षणं काही सेम असतील नक्कीच. Because they are part of the, they are born to the parents, but at the same time they have their own characters which make them slightly different from the original characters. Ani he sagya vanaspati agdi ekas prajatiche don vanaspati apan baghitlya, so apparently they will appear same overall. Jo apan baghitla so they look similar, but then if you study their characters carefully you will find that there are lots of variations in characters. सेम थिंग विथ द अॅनिमल्स. आणि ही स्पेशालिटी आहे आपल्या जीवसृष्टीची देखील. ओके, या विविधतेमध्ये ही जी एकता आहे ती आपल्या जीवसृष्टीची विशेषता आहे. तर ही एकता आहे, एकता आहे असं मी मगापासून म्हणतोय, तर ते नेमकं काय आहे त्याचं आपण थोडक्यात बघूया. इथे ही एक भिंत दिसते. आपण साधारणपणे भिंत बांधायला विटांचा वापर करतो आणि ह्या विटा एकावर एक रचून भिंत तयार होते. So bricks are the building blocks of a any structure, any wall. Similarly aplya sharira madhe ja sajiv peshi astat, these are the building blocks of life on planet earth. Okay, tapa jeva apan jeva mi asa mhanto ki vividhate madhe ekata hi jivasruti ji visheshta aahe, ta he kasa makad asel, manushya asel, unta asel, gandul asel, thekda asel, मासे असतील, बेडकं असतील आणि अगदी अतिसूक्ष्म जमिनीत राहणारे जीवाणू असतील, या सगळ्यांमध्ये एक मूलभूत समान धागा आहे या सगळ्यांना एकत्र ठेवणारा, आणि तो म्हणजे आपल्या शरीरात असलेल्या पेशी. ओके, द सेल्स इन आवर बॉडी म्हणजे आपल्या प्रत्येक सजीवाच्या ज्या काही क्रिया, जीवनाला आवश्यक असणाऱ्या ज्या काही क्रिया, दैनंदिन व्यवहार चालू असतात, त्या सगळ्यांचं मूळ किंवा त्या क्रिया घडवून आणण्याचं कार्य ह्या पेशी करत असतात. So cells are very important components of the bodies of all the living organisms. And tumhala gammat vatel ya cell chi da rachana apan baghitli na, ya patient chi rachana tacha jo neat abhyas kela to aplyala asa itka aashcharya vatel ki agdi tumhi bacteria chi samjha peshi ghitli jivanu chi, tar tyatla je moolabhut tase ghatak ahe. Okay, development vikasan vikasit hot gelyanantar je kai badal hot gele te aparihary hote ani te rahnarche, पण जे मूलभूत त्याची जी रचना आहे ती मात्र सगळीकडे समान आहे. अगदी म्हणजे आपण आपल्या शरीरातली एखादी पेशी घेतली, एखादी स्नायू पेशी असेल किंवा मज्जा पेशी असेल किंवा एखादं रक्तातल्या पेशी असतील, तर ह्या पेशींची मूलभूत रचना जी आहे ती आणि बॅक्टेरिया किंवा बेडकाच्या शरीरातली किंवा गांडुळ्याच्या शरीरातली किंवा एखाद्या पक्षाच्या शरीरातली, तर सेल्सची मूलभूत रचना ही सुद्धा सेम आहे आणि त्यांचं जे कार्य आहे, कार्यप्रणाली किंवा कार्यपद्धती, ती देखील सेम सेम आहे. इतकी म्हणजे विलक्षण साधर्म्य ह्या सगळ्या आपल्या आपल्या ह्या सगळ्या सजीवांमध्ये आढळून येतं. दॅट इज वाय वी ऑल आर द लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ऑन दिस प्लॅनेट अर्थ. ओके, आणि म्हणून जरी आपल्याला वेगवेगळे सगळे दिसत असले, वनस्पती वेगळ्या आहेत, असंख्य प्रकारच्या असं हजारो लाखो वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणि प्राणी आपण बघतो आणि माणसा माणसांमध्ये देखील प्रचंड विविधता आहे, तरी सुद्धा आपण सगळेजण एका धाग्याने बांधले गेलेलो आहोत आणि ते म्हणजे आपल्या शरीरात असलेल्या पेशी.
या सगळ्या सगळ्या सजीवांमध्ये ह्या पेशी, त्यांचं कार्य, त्यांची रचना, मूलभूत रचना म्हणतोय मी आणि मूलभूत कार्य ही सारखी असतात. बायोडायव्हर्सिटी जेव्हा आपण म्हणतो आणि जेव्हा जैवविविधता किंवा बायोडायव्हर्सिटी, इट इज बिकॉज ऑफ दिस व्हेरिएशन इन द कॅरेक्टर्स. व्हेरिएशन का होतात तो वेगळा विषय आहे, तो वेगळ्या व्याख्यानाचा विषय होऊ शकतो कारण त्या विषयाची व्याप्ती पण प्रचंड मोठी आहे. थोडक्यात अगदी सांगायचं झालं तर आपल्या पेशींमध्ये जे प्रत्येक पेशीमध्ये डीएनए आणि आरएनए, आता ह्या सगळ्या कोरोना व्हायरसमुळे आपल्याला डीएनए आरएनए शब्द बऱ्यापैकी आता परिचित झाले असतील की हे न्यूक्लिक ऍसिड्स आहेत किंवा न्यूक्लिक आम्ल आहे आणि अल्टिमेटली दीज न्यूक्लिक ऍसिड्स आर रिस्पॉन्सिबल फॉर डेव्हलपिंग व्हेरिएशन्स इन द कॅरेक्टर्स इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ओके, मी म्हटलं त्याप्रमाणे हा अतिशय खोलात जाऊन शिकण्याचा विषय आहे, इंटरेस्टिंग पण आहे, पण आत्ता आपला विषय पूर्णपणे वेगळा असल्यामुळे त्याला मी त्याच्या खोलात जास्त न जाता आपण प्रत्यक्ष आपल्याला जे डोळ्यांनी दिसतंय सगळं, आजूबाजूचे प्राणी वनस्पती, त्यांचा आपण थोडक्यात आढावा घेऊ की आपण जिथे जातो ना, ज्या ज्या ठिकाणी आपण जातो, तिथलं परिस्थिती, तिथलं एकूण वातावरण, तिथली जमीन, तिथली हवा, तिथे उपलब्ध असलेली संसाधनं, ह्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि वनस्पती आपल्याला दिसतात. तर ते कसे, आपण बायोडायव्हर्सिटी बिगिन्स ॲट होम, आपण नॉर्मली म्हणतो की चॅरिटी बिगिन्स ॲट होम, तर त्याच धर्तीवर बायोडायव्हर्सिटी बिगिन्स ॲट होम. ओके, आपण आपल्या घरामध्ये सुद्धा जर आपण साधारणपणे जे आपल्याला सहज दिसणारे जे प्राणी आहेत घरामध्ये, पाळी असतात, झुरळ असतात, कोळी, स्पायडर्स, अँट्स आणि बरेचदा उंदीर सुद्धा असतात आणि काही व्हाईट फंगस, ब्लॅक मोल्ड वगैरे, हे सगळे हे सगळे नॅचरल ऑर्गॅनिझम्स आहेत. दे आर ऑल नॅचरल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. या व्यतिरिक्त आपण घरामध्ये हाऊस म्हणून आपली बाग तयार करतो वेगवेगळ्या प्रकारची, है की नाही? आणि आपण बाजारात मार्केटमध्ये गेल्यावर बाजारात आपण ज्या भाजीपाला किंवा फळफळावळ आणतो, दिस ऑल आर यु नो बायोडायव्हर्सिटी व्हेरी क्लोज टू अस राईट इनसाइड अवर हाऊस. म्हणजे बायोडायव्हर्सिटी किंवा जैवविविधता अनुभवायची असेल तर आधी आपण आपल्या घरापासून सुरुवात करायला पाहिजे. आपल्या घरातच इतक्या विविध प्रकारच्या ज्या आपल्याला दिसू शकतात, हा आपल्याला दृश्य स्वरूपात ज्या आहेत त्या, अदृश्य असे कितीतरी आहेत अजून, अनेक प्रकारचे बॅक्टेरिया आपल्या घराच्या हवेत असतात जे आपल्याला दिसत नाही. ओके, सो ऑल दीज लिव्हिंग थिंग्स क्रिएट सॉर्ट ऑफ बायोडायव्हर्सिटी ओन हाऊस. हे चित्र आपल्याला दिसतील, हे फोटोग्राफ्स, दीज आर कॉमनली फाउंड टर्माइट्स आहेत, वाळवी पण आपल्याला घरात बरेचदा, बऱ्याच घरांमध्ये आपल्याला दिसते. हे सगळे कॉमन प्राणी आहेत. टेरेसमध्ये केलेली गार्डन आहे. ह्या ग्रुपमध्ये बरेचसे हौशी सभासद आहेत गार्डन मध्ये इंटरेस्ट असणारे आणि असे आपापल्या घरांमध्ये बऱ्याच जणांनी अशी गार्डन सुद्धा सुंदर पद्धतीने केलेली आहेत. So this is a part of biodiversity which is created by us, and this biodiversity is natural. You know, we have not made cockroaches or lizards or rats or ants. They have come from nature, right? And in fact, we are living in their territory, so that is why they are in our homes. Okay, हे पण आपण कुठेतरी याचं भान ठेवणं हे आवश्यक आहे. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, भाजीपाला, फळफळावळ, दिस ऑल आर यु नो पार्ट ऑफ अवर domestic biodiversity, we can say. Now if we just let us get out of the house, apan office la jato, college madhe jato, shaale madhe jato, kiva firayla mhanun bahir padto just, ani just apan aplya aazubajula nazar takli tar apan anek vegvegya prakarcha vanaspati, prani aplyala distat sahajpane, je sarva sadharanpane aplyala aplya gharamadhe disnar nahi, hai na? Ase kahi prani, udaharanarth dukkar astil, कुत्री असतील, मांजरी, विविध प्रकारचे पक्षी, है ना, हे आपल्या अगदी इमिजिएट सराउंडिंग ज्याला म्हणतो आपलं अगदी इमिजिएट एन्व्हायरमेंट, तिथे आपल्याला हे अशा प्रकारचे सगळ्या विविध प्रकारच्या वनस्पती दिसतील. जसं आपण शहरामध्ये एखाद्या किंवा शहरात राहत असू तर शहरामध्ये अतिशय सुंदर लँडस्केप केलेली गार्डन्स असतात, है ना, आणि या लँडस्केप केलेल्या गार्डन्समध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात विविधता आपल्याला आढळते. पण हे नॅचरल नाही आहेत, हे आपण तयार केलेले आहेत. दे आर यु नो
क्रिएटेड बाय द ह्युमन्स. आणि याच्यामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती असतील, काही ऑर्नामेंटल असतील, अँड यु नो नॅचरली वेन देर आर प्लांट्स देर आर गोइंग टू बी ॲनिमल्स. सो यू सी लॉट ऑफ बर्ड डायव्हर्सिटी, लॉट ऑफ इन्सेक्ट्स, इन्सेक्टच्या हजारो प्रकारच्या प्रजाती आपल्याला इथे दिसतात, बटरफ्लाईज वेगवेगळ्या प्रकारचे. ओके, आणि असं करत करत आपण चालत राहिलो शहराच्या बाहेर गेलो होतो. ओके, सो वन्स यू गो ऑन द सिटी आउटस्कर्ट्स, अजून आपल्याला काही वेगळ्या प्रकारच्या वनस्पती किंवा प्राणी आपल्याला तिकडे दिसू शकतील, विच वी विल नॉट बी एबल टू सी इन अवर ओन हाऊस किंवा आपल्या इमिजिएट सराउंडिंग मध्ये जे दिसणार नाही असेल. राईट, सो इफ वी गो फर्दर, असं आपण जर पुढे पुढे जात राहिलो, आपला प्रवास जर कंटिन्यू केला, तर आपण जंगलामध्ये जातो. जंगलामध्ये वेगळ्याच प्रकारची आपल्याला वनस्पती आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं, पानं, फुलं, प्राणी विविध प्रकारचे आपल्याला दिसतात, है ना. सो दीज आर सम ऑफ द ग्लिम्सेस ऑफ द फॉरेस्ट दॅट वी ऑल एक्सपिरियन्स एव्हरी नाऊ अँड देन. सो मेनी डिफरंट व्हरायटीज, प्रचंड प्रमाणात आपल्याला विविधता इथे दिसते, बायोडायव्हर्सिटी दिसते. नंतर आपण जर बीचवर गेलो, समुद्र किनारी किंवा समुद्राच्या पाण्यामध्ये डाईव्ह केलं, सो एव्हरीवेअर यू सी ऑल टुगेदर डिफरंट टाईप्स ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स ऑल्सो. डीप सी मध्ये आपल्याला हे असे शार्क्स किंवा डॉल्फिन्स, व्हेल्स यासारखे सस्तन प्राणी आणि शार्क सारखे मासे हे आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये पण प्रचंड प्रमाणात विविधता आपल्याला आढळते. वेटलँड्स, जलमय भूमी किंवा पाणथळीच्या जागा आहेत, तिथे पूर्णपणे वेगळ्या प्रकारची डायव्हर्सिटी आपल्याला आढळून येते. पक्षी असतील, विविध प्रकारचे प्राणी असतील किंवा वनस्पती असतील, या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला वेटलँड बायोडायव्हर्सिटी हा एक अतिशय वेगळा आणि खूप महत्वाचा विषय आपल्याला ह्या निमित्ताने कळू शकतो. नंतर आपण जर वरती गेलो डोंगरांमध्ये, हिमालयन रिजन मध्ये किंवा इतर सगळ्या पर्वतरांगांमध्ये, तिथे आपल्याला अजून वेगळ्याच प्रकारचे प्राणी दिसतील. हा स्नो लेपर्ड आहे, जो वी सी इट इज फाउंड इन द हायर अपर हिमालयाज, आणि अतिशय युनिक असा प्राणी आहे. तर असे अनेक प्राणी आपल्याला त्या विविध, म्हणजे आपण जर माउंटनस एरियामध्ये गेलो तर तिथे असे प्राणी आपल्याला हे दिसतात. माउंटन बोट, दे आर व्हेरी वेल अडॉप्टेड टू दॅट पर्टिक्युलर कंडिशन. त्यामुळे सांगायचा मुद्दा थोडक्यात असा की आपण ज्या वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये जाऊ, सगळीकडे आपल्याला बायोडायव्हर्सिटी मोठ्या प्रमाणात आढळते. अगदी ध्रुवीय इकोसिस्टीम मध्ये, म्हणजे नॉर्थ पोल, साऊथ पोल ह्या प्रदेशांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला विविधता आढळते. तसंच जमिनीचा जर आपण विचार केला, आपण जमीन म्हणजे माती समजतो, पण या जमिनीमध्ये देखील असंख्य फार मोठ्या प्रमाणात आपल्याला विविधता किंवा डायव्हर्सिटी आढळते. असे अतिशय, आणि हे जे सगळे आहेत, म्हणजे जमिनीची वेगळी स्वतःची इकोसिस्टीम आहे, आणि ह्या इकोसिस्टीममुळे किंवा ह्या डायव्हर्सिटीमुळे आपण जे आज जीवन जगतोय, आपल्याला खायला अन्न मिळत आहे, किंवा जे काही सर्व्हिसेस आपल्याला मिळत आहेत, ते हे सगळे ह्या जमिनीत असलेल्या संपूर्ण जीवसृष्टीमुळे. त्यामुळे हे देखील खूप महत्वाची एक्झाम्पल्स आपल्याला आहेत. आता बायोडायव्हर्सिटी आपल्याला का महत्वाची आहे? ओके, ह्या सगळ्या वर्णनावरून आपल्या एक लक्षात आलंय की बायोडायव्हर्सिटी इज बेसिकली द व्हेरिएबिलिटी अमंग लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स फ्रॉम ऑल सोर्सेस इन्क्लुडिंग टेरेस्ट्रियल, मरीन अँड इकॉलॉजिकल कॉम्प्लेक्सेस ऑफ विच दे आर अ पार्ट. ओके, आपल्याला दोन महत्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत बायोडायव्हर्सिटीचं रक्षण का करावं. तर पहिला, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इट प्रोव्हाइड्स अ वाईड रेंज ऑफ डायरेक्ट अँड इनडायरेक्ट सर्व्हिसेस टू ह्युमन्स. इकोसिस्टीम किंवा परिसंस्था ह्या सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत. ओके, दे गिव्ह अस ट्रिमेंडस बेनिफिट्स अँड सर्व्हिसेस, आयदर डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली थ्रू बायोडायव्हर्सिटी. आणि दुसरं असं झालंय की मगाशी मी सुरुवात केली तेव्हाच म्हटलं की ह्युमन ऍक्टिव्हिटीज हॅव ऑलरेडी रिझल्टेड इन अनप्रेसिडेंटेड लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी विच थ्रेटन द स्टॅबिलिटी अँड कंटिन्युटी ऑफ द इकोसिस्टीम. त्यामुळे इकोसिस्टीमकडनं मिळणाऱ्या ज्या काही आपल्याला सेवा आहेत, त्या मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेल्या आहेत. आणि शेवटी आपला सर्व्हायव्हल, ह्युमन सर्व्हायव्हल इज ऍट स्टेक नाउ. तर काय काय ह्या सर्व्हिसेस आहेत त्याचा थोडक्यात आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून आढावा घेऊ. दीज आर द सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय इकोसिस्टीम थ्रू बायोडायव्हर्सिटी. ते चार कॅटेगरीज आपण करू शकतो: एक प्रोव्हिजन, रेग्युलेशन,
सपोर्ट आणि कल्चर मेंटेनिंग कल्चरल रिफॉर्म्स. ओके, तर प्रोव्हिजनल सर्व्हिसेस मध्ये प्रोव्हाइड केल्या जातात फूड, रॉ मटेरियल्स फॉर व्हेरियस इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन्स, मेडिसिन्स. फार्मा इंडस्ट्रीमध्ये बायोडायव्हर्सिटीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात उपयोग आहे. आत्ताच्या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये आपण बघतो की आयुर्वेदावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात भर दिला जातोय. आणि याचं कारण असं की ह्या जैवविविधतेमध्ये सुद्धा अशी काही ताकद आहे किंवा शक्ती आहे की ज्यामुळे रोग पसरू पण शकतात आणि बरे पण होऊ शकतात दोन्ही बाजू आहेत. त्याच्यामध्ये फ्रेश वॉटर प्रोव्हाइड करणं ही देखील एक प्रोव्हिजनिंगच्या अंडर येतं. रेग्युलेशन, एअर क्वालिटी, हवेची गुणवत्ता रेग्युलेट करणं, क्लायमेट रेग्युलेट करणं, वॉटर सायकल जे आहे जलचक्र त्याचं नियमन करणं, ह्या सगळ्या सॉइलचं इरोजन, जमिनीची धूप थांबवणं किंवा तिचं प्रमाण कमी करणं, दीज ऑल आर रेग्युलेटरी सर्व्हिसेस विच आर प्रोव्हाइडेड थ्रू इकोसिस्टीम. मग सपोर्टिंग सॉइल फॉर्मेशन आहे किंवा फोटोसिंथेसिस आहे, ओके, ज्यातनं प्रकाश संश्लेषणाची क्रिया ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वनस्पती कार्बन डायऑक्साइड हवेतला घेतात आणि ऑक्सिजन बाहेर सोडतात जो आपल्याला आपल्या जीवनासाठी आवश्यक असतो. न्यूट्रियंट्स, जे काही पोषक मूल्य आहेत, पोषक तत्व आहेत, त्यांचं रिसायकलिंग, हे सगळं ह्या सर्व्हिसेस पण आपल्याला सपोर्टिंग सर्व्हिसेस मध्ये येतात इकोसिस्टीमकडनं. आणि कल्चरल, जे आपल्या इंट्रिन्सिक किंवा आपल्या स्वतःच्या फायद्याच्या दृष्टीने, डायरेक्ट बेनिफिटच्या दृष्टीने, त्याच्यामध्ये स्पिरिच्युअल अँड रिलिजियस व्हॅल्यूज असतील. आपण निसर्गाला पूजतो, ती परंपरा आपल्याकडे आहे, हजारो वर्षांपासूनची आहे, नवीन नाही आहे. की निसर्गाला आपण एक गुरु मानलेला आहे किंवा देवस्थानी मानलेला आहे आणि आपण त्याची पूजा करत आहोत. पण ते आता नंतर एस्थेटिक व्हॅल्यू त्याला आहे, सौंदर्य दृष्टी आहे ना. निसर्गामध्ये गेलं, जंगलामध्ये गेलं, नदी काठी गेलं, तलावाच्या काठी गेलं तर आपल्याला प्रसन्न वाटतं. रिक्रिएशन आणि त्याचं एकूण रिक्रिएशनल व्हॅल्यू त्याला आहे. आणि त्याचप्रमाणे मेंटल अँड फिजिकल हेल्थ, जो एक सेरीन किंवा प्रिस्टीन ब्युटी असते नेचरची, तिथे जर आपण गेलो तर आपल्याला एक शांतता मिळते मनाला, ओके, रिफ्रेशिंग होतं आपलं सगळं, पूर्ण बॉडी रिफ्रेश होते, निसर्गाच्या सान्निध्यात राहिलं. तर ह्या सगळ्या सर्व्हिसेस आपल्याला बायोडायव्हर्सिटीकडून मिळतात. त्या व्यतिरिक्त पॉलिनेशन म्हणजे परागीभवन हा जो प्रकार आहे की आपलं संपूर्ण सर्व्हायवल पुन्हा ह्या परागीभवनाचे आपल्याला जे काही अन्न मिळतं, इट इज बिकॉज ऑफ दिस अबिलिटी ऑफ द इन्सेक्ट्स टू पॉलिनेट. ओके, असंख्य प्राणी आहेत इथे ह्या चित्रामध्ये आपल्याला काही दिसतात, त्यातले काही पक्षी आहेत, फुलपाखरं आहेत, मधमाशा किंवा इतर कीटक आहेत, वटवाघळसारखे प्राणी आहेत, की जे दे आर द पॉलिनेटर्स ऑफ नेचर. आणि हे जर नसतील तर आपणही नसू, अगदी क्लिअर कट आहे. कारण जर पॉलिनेशन झालं नाही तर वनस्पतींची संख्या, त्यांच्या प्रजाती नष्ट होतील आणि वनस्पती नष्ट झाले की आपणही नष्ट. ओके, अल्बर्ट आइन्स्टाईन नावाचा प्रसिद्ध शास्त्रज्ञ होऊन गेला, आपल्याला माहिती आहे, त्याने असं प्रेडिक्शन केलं होतं की जर मधमाशा नाहीशा झाल्या पृथ्वीवर, मधमाशांचा प्रचंड मोठा रोल आहे याच्यामध्ये, आणि त्या जर नाहीशा झाल्या तर पुढच्या 4 वर्षांमध्ये मानवजात सुद्धा नष्ट होईल. विच इज ट्रू, हे इमॅजिनरी नाही आहे, इट इज अ फॅक्ट. ओके, इतकं महत्व या सगळ्या बायोडायव्हर्सिटीचं आपल्यासाठी आहे. याला थ्रेट्स काय आहे, काय बायोडायव्हर्सिटी नष्ट का होते, तर हॅबिटॅट लॉस, डिफॉरेस्टेशन, आपण जंगल उद्ध्वस्त करत चालू आहे आपल्या फायद्याकरता. पॉप्युलेशन वाढते प्रचंड प्रमाणात, वाढत्या पॉप्युलेशनला अन्न पुरवठा करण्याकरता जास्तीत जास्त जंगलातली जमीन आपण ऍग्रिकल्चरमध्ये कन्वर्ट करतोय, ऍग्रिकल्चरसाठी वापरतोय किंवा घरं बांधण्यासाठी वापरतोय. आणि याच्यामुळे त्या प्राण्यांचा जो मूळ अधिवास आहे, वनस्पती प्राण्यांचा, त्याच्यावरतीच आपण इन्क्रोच करतोय आणि त्याचे दुष्परिणाम आपण बघतोच आहे काय काय होतोय. तो पोल्युशन, मोठ्या प्रमाणात पोल्युशन होत आहे, क्लायमेट चेंज. आता नुकतंच 2 दिवसापूर्वी किती प्रचंड विध्वंसक वादळ होऊन गेलं, तशी आतापर्यंत आपल्याला अनुभव असेल, जे आपले अनुभवी लोक असतील, की आतापर्यंत चक्रीवादळ खूपदा येतात, दरवर्षी तो सीझन असतो चक्रीवादळांचा. पण भारताचा जो विचार केला तर जास्तीत जास्त चक्रीवादळ ही पूर्व किनाऱ्याला, पूर्व किनारपट्टी जी आहे पूर्ण साऊथ टू नॉर्थ, इकडे जास्तीत जास्त चक्रीवादळ येत असत, त्यांची इंटेन्सिटी पण होती. पण गेल्या अलीकडच्या काळामध्ये आता वेस्टर्न कोस्टल एरियामध्ये सुद्धा चक्रीवादळांचं प्रमाण आणि त्याची तीव्रता, इंटेन्सिटी, ही वाढायला सुरुवात झालेली आहे. ही सगळी क्लायमेट चेंजची लक्षणं आहेत मोठ्या प्रमाणात. काही एक्सपर्ट्सच्या मते
जवळपास 30% ऑफ ऑल द स्पीशीज जेवढे ज्या प्रजाती आहेत त्यातले 30% विल बिकम एक्सटिंक्ट कम्प्लीटपणे लुप्त होतील नाहीशा होतील बाय 2050. ओके असे अनेक आपल्याला गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत त्याच्यामध्ये. एक याच्यामुळे एक असं दुष्टचक्र किंवा डाऊनवर्ड स्पायरल ज्याला म्हणू आपण किंवा विशेष सायकल हे तयार होतं. तर त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात मोठा धोका जो आहे तो म्हणजे इल्लिगल ट्रेड ऑफ प्लांट्स अँड अॅनिमल्स. असंख्य प्राणी असे आहेत की जे इल्लिगल ट्रेड करता व्यापाराकरता मारले जातात, त्यांचे शरीराचे काही भाग काढले जातात आणि ते स्मगल केल्या जातात किंवा कारण त्याच्यावरती कायद्याने बंधन आणले जे खूप मोठ्या प्रमाणात. आणि जगभरात विशेषतः अतिपूर्वेकडचे जे देश आहेत त्या ह्या देशांमध्ये किंवा अमेरिका कॅनडा यासारख्या देशांमध्ये अब्जावधी डॉलर्सची उलाढाल दरवर्षी या इल्लिगल व्यापारामधून होत असते. आणि हा एक जो प्रकार आहे हा बायोडायव्हर्सिटीच्या विनाशाला खूप मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरतो आहे. तर पॅंगोलिन म्हणजे खवले मांजर याचा इकोसिस्टीममध्ये खूप मोठा महत्वाचा रोल आहे, पण याची देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याचे जे खवले असतात अंगावरचे त्या खवल्यांकरता आणि मांस त्याचं मीठ या दोन कारणांकरता याची फार मोठ्या प्रमाणात शिकार केली जाते किंवा ते जिवंत पकडून त्यांना पोत्यांमध्ये कुंबून ते बाहेर परदेशामध्ये त्याचं स्मगल केले जातात. अनेकदा आपण बघतो पेपरमध्ये वाचतो की अशा प्रकारचे स्मगलिंग करणारे लोक किंवा तुमची रॅकेट आहे त्यांना पकडण्यात येतं फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं किंवा पोलीस वगैरे. गेंडा आपल्याकडे भारतामध्ये एक शिंगी गेंडा आहे वनहॉर्न रायनोसिरस, आफ्रिकेमध्ये दोन शिंग असलेले गेंड्याचे प्रयोग असतात. त्या गेंड्यांची शिकार केली जाते मुख्यत्वे करून त्यांच्या शिंगा करता. त्याचे बाजारपेठेमध्ये त्याची प्रचंड किंमत आहे, पण ते शिंग कापण्याच्या नादामध्ये गेंड्याची शिकार होते केवळ एका शिंगा करता आणि तो गेंडा मरतो. तीच गोष्ट हत्तींच्या बाबतीत, हस्तिदंत हत्तींचे जे दात आहेत ते मिळवण्याकरता हत्तींची शिकार मोठ्या प्रमाणात केली जाते. आणि अशी अनेक उदाहरणं आपल्याला घेता येतील. वाघाची कातडी, बिबट्याची कातडी, चित्ता किंवा चित्ता आता ऑफकोर्स आपल्या भारतामध्ये तर नाही आहे, पण जिथे कुठे असेल तिथे त्याची शिकार केली जाते. हे जी कातडी आहे इव्हन गोरिला सारखे प्राणी जे आफ्रिकेतल्या काही विशिष्ट पर्वतरांगांमध्ये आढळतात त्यांची देखील शिकार मोठ्या प्रमाणात ह्या इलिगल ट्रेडिंगसाठी केली जाते. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे अक्षरशः अब्जावधी डॉलर्सची उलाढाल करणारी ही बेकायदेशीर व्यापारपेठ आहे. हा दुतोंडी साप आहे मांडूळ. आपला विश्वास नाही बसला ज्या मांडूळच्या ज्या विशिष्ट जाती आहेत त्याच्यामध्ये लाल रंगाचे तो आणि अजून एक दोन विशिष्ट प्रजाती आहेत याची किंमत आज इलिगल मार्केटमध्ये ग्रे मार्केटमध्ये मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा याची किंमत जवळपास 10 ते 12 लाख किंवा 15 लाखापर्यंत मिळते किंवा जास्तही असेल. मध्यंतरी काही एकदम त्यांनी पकडलं होते 50 लाखाच्या वर काहीतरी त्यांची विक्रीचा व्यवहार झालेला होता आणि पण सुदैवानी म्हणजे ह्या सापांच्या सुदैवानी ते पकडल्या गेले आणि तो व्यवहार ती पूर्ण झाला नाही. तर इतक्या प्रचंड प्रमाणात त्यांना किंमत आहे. तर मग आता आपण इंडिव्हिज्युअल लेवलला आपण काय करू शकतो? हा जो सगळा प्रकार होतोय शिकारी असतील किंवा क्लायमेट चेंज आहे किंवा पोल्युशन आहे हे इथे आपण कुठेतरी आहोत का जबाबदार? तर याचं उत्तर हो आणि नाही असं दोन्ही देता येईल. आपण निश्चितपणे जबाबदार आहोत. जी जीवनशैली आपण अडॉप्ट केलेली आहे त्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणणं, पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारणं जेवढं शक्य होईल तेवढं. काही अनेक लोक आपल्या समाजामध्ये आहेत की ज्यांनी पूर्णपणे पर्यावरणपूरक जीवनशैली निसर्गाला अनुरूप जीवनशैली स्वीकारली आहे आणि ते अतिशय आनंदाने आणि चांगल्या याच्यामध्ये राहत आहेत. असे काही आपल्या समाजामध्ये अशी काही उदाहरणं आहेत आपल्या समोर. आपल्याला प्रत्येकाला ते शक्य होईल का? तर नाही. आत्ताच्या ज्या एकूण ज्या काही मर्यादा आहेत आपल्या एकूण जगण्याच्या आणि ज्या काही गरजा आहेत आपल्या त्या सगळ्यांचा विचार करता आपल्याला हे शक्य होणार नाही. तरी सुद्धा विदिन अवर ओन लिमिट्स आपण ज्या गोष्टी करता येणं आवश्यक आहे त्या करायला पाहिजेत. कन्झ्युमरिझम हा एक मोठा पार्क आहे. आपण बाजारामध्ये ज्या वस्तू विकत घेतो अनावश्यक आवश्यक आपल्याला खाण्यापिण्याच्या ज्या वस्तू लागतात त्या लागतातच, पण त्याच्या व्यतिरिक्त ज्या काही अनावश्यक वस्तू आपण घेतो
आता सुदैवाने गेली 2 वर्ष, सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा, मार्केट बंद असल्यामुळे हा जो व्यवहार आहे खरेदी विक्रीचा त्याच्यावरती बरीच बंधनं आलेली आहेत. पण अदरवाईज आपलं कन्झ्युमेरिझम हा जो पार्ट आहे ना तो आपल्याला कंट्रोल करणं आवश्यक आहे. आता हे पॅन्डेमिक सिच्युएशन कधी ना कधी जाणारच आहे आणि पुन्हा सगळं सुरळीत होणारच आहे. पण एकूणच ह्या कन्झ्युमेरिझममुळे जो काही ताण सगळ्या व्यवस्थेवरती पडतोय तो आपल्याला कुठेतरी कंट्रोल करणं ते आपल्या हातात आहे. त्याकरता मोठ्या प्रमाणात पब्लिक अवेअरनेस आणि एज्युकेशन, लोकांना एज्युकेट करणं, लोकांना सेन्सिटाईज करणं की हे आपण कुठेतरी थांबायला पाहिजे, कुठेतरी आपल्याला मर्यादा घातल्या पाहिजेत, आपल्या सवयी थोड्याशा बदलायला पाहिजेत. साध्या साध्या गोष्टी आहेत, म्हणजे आपण जे समजा तलाव आहे किंवा नदी आहे किंवा आपण जंगलात जेव्हा जातो फिरायला तर बरेचदा बऱ्याच लोकांना सवय असते की खाद्यपदार्थ बरोबर न्यायचे आणि मग त्या पिशव्या प्लास्टिक वगैरे सगळं जंगलात टाकून द्यायचे. दॅट क्रिएट्स लॉट ऑफ बर्डन ऑन द रिसोर्सेस. जंगलातल्या प्राण्यांवरती त्याचा प्रचंड ताण पडतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर टाळल्या तर आपण बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन मध्ये आपला एक छोटासा खारीचा वाटा किंवा अगदी मुलीचा वाटा जरी आपण प्रत्येकाने द्यायचं ठरवलं, खार सुद्धा मोठी आपण प्रत्येकाने जर मुलीचा वाटा जरी द्यायचं ठरवलं तर माझी खात्री आहे की हे चित्र खूप मोठ्या प्रमाणात बदलेल. जिथे जिथे आपल्या आपल्या मर्यादेमध्ये आपल्या कपॅसिटीमध्ये शक्य आहे तिथे आपण आपल्या आपलं कृतीशील राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी मगाशी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपण आपला हा जो इगोसेंट्रिक अप्रोच आहे की मी कोणीतरी माणूस म्हणजे माणूस जात किंवा माणूस हा प्राणी सुपिरियर आहे या सगळ्यांमध्ये हे विसरून वी शुड अडॉप्ट द इगोसेंट्रिक अप्रोच. ओके, वी शुड यु नो गिव्ह अवे दिस इगोसेंट्रिक अप्रोच नाऊ अँड अडॉप्ट इकोसिस्टम जो इकोसेंट्रिक अप्रोच. अगदी मानवाची जेव्हा उत्क्रांती झाली, मानवाचं अस्तित्व जेव्हा आलं या सृष्टीमध्ये तेव्हा मानव असा होता ना, ऐक नाही आपल्याला माहिती आहे वी वेर पार्ट ऑफ द नेचर. बट देन आपली डेव्हलपमेंट जशी होत गेली, विकास होत गेला, बुद्धीचा विकास, मेंदूचा विकास, तसं तसं वी स्टार्टेड डायव्हर्टिंग अवरसेल्फ्स अँड यु नो गोइंग अवे फ्रॉम नेचर. आणि आपल्याला एक एक प्रकारचं काय माज चढला की अरे मी सगळं काही करू शकतो. आणि मग जेव्हा अशी वादळं येतात मोठ्याली आणि विध्वंसक हे होतं तेव्हा आपल्याला आपली जागा काय किंवा आपली कपॅसिटी आपल्या मर्यादा यांची जाणीव होते. ओके, त्यामुळे आपल्याला इगोसेंट्रिक अप्रोच जो ऍटिट्यूड आहे आपला तो सोडायला हवा, तो बदलायला हवा. आणि नाऊ वी शुड थिंक ऑफ गेटिंग रिकनेक्टेड विथ नेचर की आपण कसं पुन्हा निसर्गात निसर्गाशी एकरूप होऊ शकतो. पुन्हा मी पुन्हा पुन्हा मी तेच सांगतो की आपण त्यासाठी जंगलातच जाऊन राहायला पाहिजे असं नॉट नेसेसरी. आपल्या शहरामध्ये राहून सुद्धा आपण बऱ्याचशा गोष्टी काही अशा करू शकतो की ज्यामुळे निसर्गावर किंवा नैसर्गिक संसाधनांवर ताण पडणार नाही. ओके, आणि अगदी सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाहीतर आपल्या आपल्याला अशी वेळ येईल की सगळी बायोडायव्हर्सिटी आपल्याला एखाद्या म्युझियम मध्ये बघायला मिळेल. ओके, बायोडायव्हर्सिटी अस्तित्वात राहणार नाही आणि आपल्याला म्युझियम मध्ये जाऊन बघावी लागेल. अर्थात म्युझियम मध्ये जाऊन बघायला आपण तरी स्वतः शिल्लक असलं पाहिजे ना, खरंच हे आपण तो हा विचार करू शकतो. त्यामुळे आपल्या स्वतःच्या सर्व्हायवल करता, आपल्या स्वतःच्या बेनिफिट करता वी हॅव टू मेंटेन द बायोडायव्हर्सिटी, वी हॅव टू प्रोटेक्ट द बायोडायव्हर्सिटी. आणि त्याच्याकरता जे जे करणं शक्य आहे ते आपण आपल्या कपॅसिटीमध्ये राहून करायला करणं हे गरजेचं आहे. इथे मी शेवट करतोय स्वामी विवेकानंदांचं एक अतिशय चांगलं मिळालं. त्यांनी काय म्हटलं होतं एकदा की गॉड गेव मी नथिंग दॅट आय वॉन्टेड बट गेव मी एव्हरीथिंग दॅट आय नीडेड. आता इथे गॉड म्हणजे निसर्ग त्यांना अभिप्रेत असावा असं आपण गृहित धरूया. त्यामुळे निसर्गाने मला जी ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, गरज आहे, गरज कशा करता माझ्या सर्व्हायवल करता, तर माझ्या सर्व्हायवल करता मला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे ते सगळं मला निसर्गाने दिलेलं आहे. पण मला जे पाहिजे ना, माझी जी डिमांड आहे ती मात्र मला निसर्गाने किंवा देवाने दिलेली नाही. हे वॉन्टेड आणि नीडेड याच्यामध्ये खूप फरक आहे. व्हॉट वी नीड वी हॅव गॉट एव्हरीथिंग फ्रॉम नेचर. ओके, ज्यात आपलं सर्व्हायवल इतक्या लक्षावधी वर्षांपासून आपण सर्व्हायव्हल होतो जगातील ती का होते तर निसर्गाने जे आवश्यक आपल्याला संसाधनं आहेत त्याचा पुरवठा निसर्ग नित्य नियमाने करत आलेला आहे विदाउट एक्सपेक्टिंग एनिथिंग फ्रॉम अस. त्याला आपण काही परत कुठल्या स्वरूपात देऊ शकत नाही किंवा देत नाही. त्यामुळे आता ती वेळ आलेली आहे. व्हॉट एव्हर नेचर हॅज गिव्हन अस वी हॅव टू गिव्ह इट बॅक इन अ गुड वे. ओके, नाही तर परवाच्याच वादळामध्ये आपण बघितलं समुद्राला प्रचंड भरती आली
मोठ्या प्रमाणात कचरा सगळ्या मुंबईमध्ये माईन झू बीच असेल, गिरगाव चौपाटी असेल किंवा मरीन ड्राईव्हचा जो एरिया आहे, तर समुद्राच्या लाटा जशा येऊन आदळल्या त्या लाटांबरोबर प्रचंड प्रमाणात कचरा सगळा बाहेर आला. हा कचरा कोणी टाकला समुद्रात? हा दिस इज नॉट अ नॅचरल नेचर्स क्रिएशन. हे आपण टाकलेला कचरा आहे, तो निसर्गानी परत दिलेला. हे दरवर्षी जाता गोष्ट होतच असते. पण म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा की आपल्या ज्या डिमांड्स आहेत किंवा आपल्या ज्या नीड्स आहेत ना एक्स्ट्रा, म्हणजे अपार्ट फ्रॉम व्हॉट नेचर हॅज गिव्हन अस, त्याच्या पलीकडे आपला जो अधाशीपणा आहे, अधाशीपणाने आपण जे काही उडवाडून घेतो निसर्गाकडनं, ते कुठेतरी थांबवणं आवश्यक आहे. आणि हे अतिशय बोलकं वाक्य, त्यामुळे मला वाटलं सो आय थॉट ऑफ शेअरिंग इट. सो विथ दिस I stop here. As I told you already, this is a vast subject, and of course we have limitations with respect to time and everything. त्यामुळे मी परत एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. Over to you, Ram. धन्यवाद संजय. उत्तम सेशन झालं. मला वाटतं अजून एक 15 मिनिट आपल्याकडे प्रश्नोत्तरासाठी आहेत. कोणाला प्रश्न असतील तर फक्त मायक्रोफोन आपला चालू करून प्रश्न विचारा, डॉक्टर जोशी उत्तर देतील. संजय, एक प्रश्न मी विचारू. Yes, थोडस झूनोसिस विषयी बोलशील की प्राण्यांमुळे झालेले आजार, जे आता इनफॅक्ट कोविड करंट सिच्युएशन हा मुळात माणसात नसलेला पण माणसांमध्ये उद्भवलेला आजार आहे, तो बायोडायव्हर्सिटी डिस्ट्रॉय झाल्यामुळे झाला असा असं एक विचारधारा आहे, त्या संदर्भात काही बोलशील? करेक्ट करेक्ट, नक्की नक्कीच. काय बायोडायव्हर्सिटीचा लॉस होतो असं जेव्हा आपण म्हणतो, जेव्हा विनाश होतो मोठ्या प्रमाणात, त्यावेळेला अनेक अशा समस्या, म्हणजे ह्युमन हेल्थ त्याच्या सर्व्हिसेस आपण बघितल्या बायोडायव्हर्सिटी ऍज अ सर्व्हिस प्रोव्हायडर, तर प्रोव्हायडिंग किंवा मेंटेनिंग ह्युमन हेल्थ, ओके, आपली आपली जी आरोग्य एकूण शरीराची आरोग्य यंत्रणा आहे ती जर मेंटेन करायची असेल तर त्याच्यासाठी त्याच्याकरता बायोडायव्हर्सिटी मधले रिसोर्सेस हे अत्यंत महत्वाचे आहे. ओके, त्याच्यामध्ये म्हणजे आता आपण हे कोविडचा जो सगळा प्रकार बघतोय, कोविड व्हायरसची त्याचं उत्पत्ती आणि त्याची एंट्री आपल्या ह्युमन स्पीशीज मध्ये, तर असे अनेक प्रकार याच्या आधी सुद्धा झालेले आहेत. तर ह्याला टेक्निकली ह्याच्यामध्ये झुनोसिस नावाचा एक जो विषय आहे की ज्याच्यामध्ये वन्य प्राण्यांमधून माणसामध्ये ट्रान्समिट झालेले रोगजंतू, अनेक प्रकारचे जीवाणू किंवा विषाणू आहेत जे वन्य प्राण्यांकडून मानवाकडे हस्तांतरित किंवा ट्रान्समिट होऊ शकतात. पण आता हे ट्रान्समिट होण्याकरता आपण तर जंगलात गेलेलो नाहीये, बरोबर आहे की नाही, असं साहजिक आपल्या मनात येऊ शकतं. हे असं एक अजून त्याच्यावरती रिसर्च मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्यातनं फॅक्ट्स काही बाहेर येत आहेत. तर बॅट्स आर रिस्पॉन्सिबल फॉर हार्बरिंग कोरोना व्हायरस किंवा हे जे कोविड 19 हा जो व्हायरस आहे हा बॅट्सच्या शरीरामध्ये आढळतो असं एक त्यातनं एक हायपोथिसिस मांडली आहे. त्याच्यावर ऑफकोर्स अजून खूप रिसर्च होणं आवश्यक आहे. पण मग बॅट्सच्या संपर्कात आपण केव्हा येऊ? जेव्हा आपण मोठ्या प्रमाणात जंगल तोड करू. म्हणजे शेवटी इश्यू हाच येतो की प्राणी, आपण प्राण्यांच्या संपर्कात सहसा येत नाही कधी, अनलेस वी गो टू द झू. किंवा जंगलामध्ये आपण जेव्हा सफारीवर जातो एखाद्या, तेव्हा आपण प्रोटेक्टेड असतो, वी आर फार अवे फ्रॉम दोज वाईल्ड अॅनिमल्स. ओके, पण आता मुंबईसारख्या शहराचा आपण जर विचार केला तर संजय गांधी नॅशनल पार्क आहे किंवा बोरिवलीचा जो एरिया आहे आणि ठाण्याचा जो घोडबंदरचा भाग आहे, तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाली, मोठ्याले प्रचंड मोठ्याले कॉम्प्लेक्सेस तिथे उभे राहिले. आणि साहजिकच ज्या जिथे त्या प्राण्यांचा अधिवास आहे त्या अधिवास जर आपण नष्ट केला तर ते प्राणी तुमच्या संपर्कात येणार असतं अल्टिमेटली. आणि त्यामुळे बायोडायव्हर्सिटी लॉस कुठल्याही पद्धतीने कोणत्याही मार्गाने होईल, पण इट इज व्हेरी डेंजरस फॉर द ह्युमन हेल्थ ऑल्सो. आणि हे जर असं कंटिन्यू झालं तर असे प्रकार किंवा असे पॅन्डेमिक्स वारंवार इन फ्युचर आणखीन कोणाला काही प्रश्न आहेत? हॅलो, शैलेश बेंद्रे बोलतोय.
मला प्रश्न असा, हा प्रश्न असा नाही, पण तुम्ही जे म्हटलं की आपण आपल्या खारीचा वाटा किंवा मुंगीच्या वाट्याप्रमाणे आपण करू शकतो ते एक आहे, पण हा प्रश्न एवढा मोठा झालाय, म्हणजे एवढा तो प्रचंड मोठा प्रश्न आहे की आपल्या लेवलला आपण कितीही काही केलं तरी तो म्हणजे सुटणं अशक्य आहे. त्याच्यासाठी जसं आता वेगवेगळ्या देशांचं त्यांना आता रिअलाइज झालंय आणि तिकडे प्रयत्न चालू आहेत, पण ते काय ते त्या मानाने म्हणावेत तसे काय ते प्रयत्न करताना दिसत नाहीत. म्हणजे हे होतात, मीटिंग होतात आणि त्याच्यानंतर त्यांचं हे पण ठरलंय, पण लाईन ऑफ ऍक्शन काही दिसून येत नाही. आणि हे एवढा मोठा प्रश्न आहे की इंडिव्हिज्युअली आपण हँडल नाही करू शकत. म्हणजे आपण आपल्या पुरता करू शकतो आणि त्याचा थोडाफार प्रमाणात फरक पण होईल, पण तो मोठा एवढा प्रचंड प्रश्न आहे की तो खूप मोठ्या ह्यानेच हँडल केला पाहिजे असं मला वाटतं. हा बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. इंडिव्हिज्युअल लेवलला म्हणून मी म्हटलं की आपण मुंगीचा वाटा घ्यायचं म्हटलं तर अशा अब्जावधी मुंग्या जर एकत्र आल्या तर निश्चितपणे काहीतरी चांगलं त्याचं उत्पन्न होऊ शकतं. हेच थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण सांगतो की साधी गोष्ट म्हणजे आपण आपल्या घरातला कचरा त्याचं नियोजन नीट पद्धतीने करावं हा असं आपण सांगतो सगळ्यांना. तर जर प्रत्येकाने करायचं ठरवलं तर आज जो आपला जैविक कचरा बायोडिग्रेडेबल कचरा जो बाहेर जातो मोठ्या प्रमाणात जवळपास 60-70% हा जैविक कचरा आपला असतो बायोडिग्रेडेबल, त्याचा आपण सहजपणे कॉम्पोस्टिंग करू शकतो. मला इथे जयंत जोशी दिसत आहेत, ते स्वतः याच्यामध्ये तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी खूप चांगलं काम ते करतायत. तर हे जर प्रत्येकाने सिरियसली करायचं ठरवलं तर त्यातनं काय काय होईल ते सांगतो म्हणजे तुम्हाला जे तुमचा जो प्रश्न आहे की हे करणं कसं शक्य आहे, तर तो कचरा तेवढा त्याचा जो म्हणजे बाहेर जाणाऱ्या कचऱ्याचं जे प्रमाण आहे त्यातलं जवळपास 60% कचरा आपोआप कमी होईल. मग हा 60% म्हणजे उरतो फक्त 40%. त्यातही जो ड्राय वेस्ट आहे त्याचं आपण नीट पद्धतीने जर त्याचं सेग्रिगेशन केलं प्लास्टिक कार्डबोर्ड पेपर वगैरे सगळं आणि तो जर त्याची पण आपण नीट तो रिसायकलिंगला दिला किंवा अन्य त्यातनं काही रिफर्बिशिंग केलं किंवा रियूज केला तर जवळपास आपल्या घरातनं कोणत्याही प्रकारचा कचरा बाहेर जाणार नाही याची जो दक्षता घेतली त्याचे कॉन्सिक्वेन्सेस कसं होतील की कचरा व्यवस्थापन करण्याची जी प्रणाली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची अर्बन लोकल बॉडीज कॉर्पोरेशन असेल ग्रामपंचायत असेल जे काही असेल तर त्यांची जी कार्यप्रणाली आहे त्याच्यावर जो आता ताण येतोय अक्षरशः हजारो टन कचरा सगळ्या शहरामध्ये गोळा होतो आणि तो कचरा सगळा मॅनेज करणं त्याचं व्यवस्थापन करणं त्याला डम्पिंग त्याचं करणं बाहेर नेऊन टाकणं या सगळ्यामध्ये त्या व्यवस्थेवर प्रचंड ताण येतो. खूप मोठ्या प्रमाणात नैसर्गिक संसाधनं वापरली जातात हा एक भाग झाला. दुसरा भाग त्याचा असा की आपल्याला माहिती आहे की ओपन डम्पिंग ग्राउंड मध्ये जो कचरा साठतो सगळा त्याच्यापासून हवेचं घातक प्रदूषण होतं, जमिनीचं प्रदूषण होतं, ग्राउंड वॉटर एक्विफर्स गेट हेवीली पोल्युटेड बिकॉज ऑफ द लीचेट दॅट इज क्रिएटेड. म्हणजे अल्टिमेटली आपण जर आपल्या घरातला कचरा नीट पद्धतीने ऑर्गनाइज करायचं ठरवलं मॅनेज करायचं ठरवलं तर हा जो सगळा तुमचा तुमचे जे दुष्परिणाम आहेत ते आपोआपच ठरतील अँड दॅट इज वन वे टू हेल्प नेचर. ओके, आपण जेव्हा म्हणतो वी आर पार्ट ऑफ द सोल्युशन फॉर नेचर तर हा एक पद्धत आहे हा एक मार्ग आहे जो आपल्या हातात आहे करतो. त्यामुळे असे अशा अनेक गोष्टी आहेत वॉटर कॉन्झर्वेशन असेल किंवा म्हणजे म्हणून मी मगाशीच म्हणतो की आपल्या मर्यादेमध्ये आपल्या कपॅसिटीमध्ये जे काही आपण करू शकतो ह्या साध्या साध्या गोष्टी तेवढ्या जरी आपण केल्या ना तरी खूप काही आपण अचीव करू शकतो निश्चितपणे. आणि ह्याला पुन्हा कम्युनिटी एफर्ट्स आवश्यक आहेत निश्चितपणे. आम्ही पर्यावरण रक्षा मंडळाच्या माध्यमातून हाच प्रयत्न करतोय गेली अनेक वर्ष की कम्युनिटीचा सहभाग जास्तीत जास्त एवढा मिळेल एवढे हे प्रश्न सोडवणं माझं मी क्लेम करत नाही टॉल क्लेम्स करत नाही की हे 100% सगळं सुरळीत होईल. त्यामुळे आपण एकत्रित प्रयत्न करणं कम्युनिटी पार्टिसिपेशन करणं असे जे ग्रुप्स आहेत सहवर्धन सारखे अशा ग्रुप्सच्या माध्यमातून अनेक गोष्टी करता येण्यासारख्या आहेत ज्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष निसर्गात जाऊनच ते करायला पाहिजे असं काही नाही. वृक्षारोपण झाडं लावणं हा एक प्रकार आपण आपल्या सर्वांना माहितीच आहे तर ती झाडं नुसती लावून सोडून द्यायची त्यात त्याचं नीट संगोपन करणं त्याचं पुढे नीट पालन पोषण करणं
ह्या गोष्टी पण त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे, तरच ते पुढे ती सेल्फ सस्टेनिंग सिस्टम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण त्यांना मदत करणं आवश्यक आहे आपल्या मर्यादांना. बायोडायव्हर्सिटी ऍक्च्युली वी आर कन्सिडरिंग इन इगोसेंट्रिक व्ह्यू असं वाटतंय. नैसर्गिकरित्या बायोडायव्हर्सिटी हजारो वर्षांपासून बदलते अनेक ऑर्गॅनिझम्स स्पीशीज. येस, व्हेरी गुड कॉमेंट अँड यु नो क्वेश्चन ऑल्सो. हे बरोबर आहे, म्हणजे मी म्हटलं की निसर्गाची स्वतःची एक सिस्टीम आहे, स्वतःची एक कार्यशैली आहे की ज्याच्यामध्ये सातत्याने बदल होत असतात. ओके, नेचर अँड एन्व्हायरमेंट दे आर ऑलवेज डायनॅमिक, दे आर नॉट स्टॅटिक. ते जर स्टॅटिक राहिले असते तर आज जे आपण सर्व जे काही बघतोय बायोडायव्हर्सिटी किंवा काय तर ती अस्तित्वात नसती. आता पृथ्वीवर जेव्हा जीवसृष्टी अवतरली 350 कोटी वर्षांपूर्वी साधारणपणे, त्यावेळेला असणारे सजीव आणि आत्ताचे सजीव याच्यामध्ये प्रचंड बदल झालेले. ओके, त्यातले काही जे सजीव आहेत ते चिकाटीने तसे तसे राहिलेले आहेत. झुळ हे कॉक्रोचेस आर द बेस्ट एक्झाम्पल. आत्ताचे अवेलेबल जे काही पुरावे आहेत त्याच्यानुसार कॉक्रोचेस हॅव रिमेन्ड प्रॅक्टिकली अनचेंज फॉर ऑलमोस्ट 200 crore years. आत्ताचे झुळ आपण बघतो अमेरिकन कॉक्रोच पेरी प्लॅनेट अमेरिकाना, त्यांचे पूर्वज हे 200 कोटी वर्षांपूर्वी त्याचे पुरावे सापडलेले आहेत, फॉसिल सापडलेले आहेत आणि ते आणि आत्ताचे कॉक्रोच याच्यामध्ये फार काही बदल झालेले नाही. त्यामुळे काही प्रजाती आपलं अस्तित्व चिकाटीने टिकवून ठेवलेलं आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात प्रजाती नाहीशा सुद्धा झाल्या. ते हा नियमच आहे निसर्गाचा. ओके, म्हणजे काही काही अतिशय आश्चर्यकारक गोष्टी आपल्याला या सगळ्याच्या दिसतात. ह्या संपूर्ण पृथ्वीचा जो म्हणजे जीवसृष्टीचा इतिहास आहे, या इतिहासामध्ये आतापर्यंत 5 वेळा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रजाती लुप्त झालेल्या आहेत, प्रजाती नाहीशा झालेल्या आहेत, ज्या परत कधीच आपल्याला दिसणार नाही. त्याला एक्सटिंक्शन, मास एक्सटिंक्शन असं म्हणतात. हे 5 वेळा आतापर्यंत ह्या जीवसृष्टीच्या 350 कोटी वर्षांच्या कालावधीमध्ये 5 वेळा अशा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रजातींचा विनाश झालेला आहे. आणि आता शास्त्रज्ञांचं असं अनुमान आहे की ज्या वेगाने बायोडायव्हर्सिटीचा विनाश होतोय, तर वी आर हेडिंग फॉर सिक्स्थ मास एक्सटिंक्शन असं प्रेडिक्शन आता मांडतायत लोक. की 6 प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रजातींचा विनाश होण्याची वेळ किंवा त्या उंबरठ्यावर आपण जवळपास जवळजवळ आलेलो. इट मे टेक अनदर कपल ऑफ सेंचुरीज ऑर मे बी मोर देन दॅट, बट वी आर हेडिंग टुवर्ड्स दॅट पाथ. आणि ऑलरेडी अनेक प्रजाती आत्ताच्या काळात सुद्धा नष्ट झाल्याचे पुरावे आता आपल्या समोर येत आहेत. त्याचबरोबर अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की आत्तापर्यंत काही अब्ज प्रजाती सजीवांची आपल्याला माहिती झालेल्या आहेत मानवाला, पण अजून अशा अनेक प्रजाती आहेत की ज्या अजून आपल्याला ज्ञात नाही किंवा त्याच्यावर काही अभ्यास झालेला नाही. आणि ह्या क्लायमेट चेंजमुळे, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंजमुळे काही नवीन प्रजाती देखील आपल्याला सापडायला सुरुवात झाली. त्यामुळे दिस पण होत आहे काय गंमत काय त्याच्यामध्ये, गंमत म्हणण्यापेक्षा काय त्याचं बघू कॉन्सिक्वेन्स आहे त्याच्यामध्ये असं होत आहे की जो बॅलन्स राखला गेला पाहिजे अशी सुभाषिका म्हटलं की कपॅसिटी ऑफ नेचर टू रिप्लेनिश द लॉस रिसोर्सेस आणि यूज ऑफ द रिसोर्सेस. ओके, त्याच्यामध्ये जर बॅलन्स राखण्यात आपण यशस्वी झालो तर ऑटोमॅटिकली ह्या गोष्टी बॅलन्स राहतील, तो समतोल आपण पूर्णपणे ढासळलो आपल्या कृतींमध्ये सर. त्यामुळे एक्सटिंक्शन होतात डेफिनेटली आणि दॅट इज अ पार्ट ऑफ नेचर्स सायकल. ओके संजय, आपली वेळ संपत आली आहे. बिफोर वी लूज कॉन्टॅक्ट, मला तुमचे आभार मानायचे आहेत, अतिशय उत्तम व्याख्यान दिलं. आणखीन कोणाला प्रश्न असतील तर आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वजण विचारू शकतीलच. पुन्हा एकदा सर्वांच्या तर्फे आभार आणि लेट अस होप दॅट बायोडायव्हर्सिटी इज नॉट डिस्ट्रॉइड बाय अस बट हेल्प्ड बाय अस. थँक्यू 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 व्हेरी मच.